त्यासाठी लागणारा मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यासाठी लागणारा पासवर्ड हा पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड मिळून जाईल. चला तर मग सुरू करूया. पिक्सार्ट ॲप्लिकेशन ओपन करू. हे आहे माझं पिक्सार्ट ॲप्लिकेशन. याची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. यामध्ये तुम्हाला आता जे मी PNG मटेरियल दिलेलं आहे विथ बॅकग्राऊंड, ते बॅकग्राऊंड इम्पोर्ट करायचं आहे. त्यानंतर त्याची साईज सेटिंग करायची, आपल्याला काय टाईपचं बॅनर बनवायचं आहे. हे आहे माझी साईज सेटिंग. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमची साईज सेटिंग करून घेऊ शकता इथे. त्यानंतर तुम्हाला दिलेलं PNG मटेरियल इथे इम्पोर्ट करायचं आहे. हे आहे PNG मटेरियल, एकदम तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे मी. त्याचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, हा पासवर्ड तुम्हाला जी फाईल दिलेली आहे ती फाईलला अनझिप करण्यासाठी उपयोगाला येणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही जे PNG मटेरियल आहे ते मटेरियल ॲडजस्टमेंट करून घेऊ शकता. मित्रांनो, मी या ठिकाणी आता शॅडो ॲडजस्टमेंट करणार आहे. याची कॅपॅसिटी, पोझिशन हे आपण आपल्या पद्धतीनं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी शॅडो ॲडजस्टमेंट कंप्लीट झालेली आहे. तुम्ही माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन एडिटिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यापर्यंत पोचायला मदत होईल. त्याचबरोबर नवीन जे PNG मटेरियल आहे ते तुम्हाला अगदी फ्रीमध्ये या चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. तर लगेच मोबाईल हॉटस्पॉट या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर त्यासोबतची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर पोचतील आणि तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट नक्कीच भेटतील. तर तुम्हाला आता ब्लेंडिंग मोडमध्ये जायचं आहे. ब्लेंडिंग मोडमध्ये गेल्यानंतर स्क्रीन ॲक्टिव्ह करायचं आहे. या ठिकाणी मी जिथं चांगला दिसेल त्या ठिकाणी तो ॲडजस्टमेंट करतो आहे. मित्रांनो, इथं जे नकसलेला पार्ट आहे तो आपण इरेज करून घेऊ शकतो आहे. मित्रांनो, आपण या बॅनरला आता बॉर्डर ॲडजस्टमेंट करणार आहोत. हे आहे बॉर्डर ॲडजस्टमेंट. याच्यामध्ये तुम्ही साईज सेटिंग करून घेऊ शकता. मित्रांनो, यानंतर आपण छोटासा वॉटर मार्क या ठिकाणी ॲडजस्टमेंट करणार आहोत. याची कॅपॅसिटी मिनिमम 50 ठेवा आणि तुम्हाला हव्या त्या ठिकाणी तुम्ही तो ॲडजस्टमेंट करून घ्या.
बॅनर तयार झालेला आहे. हे आहे आपलं बॅनर तयार आणि आपण आता हे सेव्ह करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, मला हे व्हिडिओ आणि हे बॅनर कसं झालं आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर हे व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सोबतची बेल आयकॉन दाबायला विसरू नका.